नमस्कार मंडळी, चला तर करूया वर्षभर टिकणारी अशी ही कोकणी आंबा पोळी। नमस्कार मंडळी, हे बघा मस्तपैकी आमच्या मी गेले बागेत भरडावर, तर हे झाडावरचे आंबे वरती पिकांखाली पडलेले असतात। तर हे आंबे आपण कसे उपयोगात आणायचे ते मी तुमका दाखवते। वर्षभर टिकणारी आंबा पोळी किंवा आंब्याचा साठा मी आज तुमका घालून दाखवतले। वरसून पिकान झाडावरसून पिकान पडलेले आंबे ना इतके चविष्ट असतात ना, तर ते खाली पडान असे खराब जातात। मग असा रोज सकाळचा गेला ना की असे भरपूर आंबे मिळतात। ते आंबे मी आता हे सगळे घेऊन येलो। तर ह्या आंब्यापासून मी आता वर्षभर टिकणारा साठा घालतले। आंबे वर्षासून एकदाच लागतात हो, पण ते आंबे कसे आपण आपल्या घरात टिकव होय हे आपणाक माहिती होय। तर मी आता या साठा घालते आणि तुमका दाखवते। हे आंबे मी आता स्वच्छ धुवून पुसून घेतले, ते आता कापून घेऊया। मस्त आंबे असतात। हा बघा, माका इतक्या कापून टब्बर आंब्याचे मस्तपैकी हे फोडी मिळाली माका। आणि हे बघा, हे टब्बर साली असत। हे आंबे ना झाडावरसून पडलेले चवीक मस्त असतात, गोड असतात। ह्याच्यात साखर कमी लागता साठा घालताना। तर ते आपणाक ना म्हणजे बरे बरे कापून घेऊचे लागतात तुकडे, कारण त्याच्यात भेंड झालेला असता। भेंड झाला मरान कीड वगैरे अशी नसता, बघून तो व्यवस्थित आंब्याची फोड काढूची असता। तर इतको माका एक पातेली भरून घर मिळालो। ह्याच्यात मी आता माका चवीपुरते साखर वेलची घालतलो आणि ह्याचो मी मिक्सराला बारीक असो वाटून घेतलंय। चला तर बघूया। आता साठा घालण्यासाठी मी आंबो बारीक करून घेतलंय। त्याच्यानंतर तुमका साहित्य सांगतोय। तर ही वेलची घेतलंय, ह्या इतक्या आंब्याक मी ही इतकी वेलची घेतलं। ह्या असा म्हशीच्या तुपाक सुगंध चांगला असता ताटाक लावण्यासाठी। आणि त्याच्यानंतर चवीप्रमाणे साखर, आपणाक जितकी चव होई गोड होया तितकी साखर घ्यायची। तर ही मी साखर घेतलंय। वेलची मी बारीक करून घेतोय, कारण अख्खी वेलची जर ह्या आंब्यात वाटताना टाकली तर ती तशीच रवतली, लागायची नाही। मग बारीक करून आपण टाकायची। पोट जशी होई तशी आपण आंबो आता 2-3 वेळा तरी 4 वेळा तरी लावूया। मग ती 4 वेळा आपण तितकी वेलची टाकायची। ही मी बारीक करून घेते। आंबो असा ना तो मी मिक्सराक लावून घेतोय। तर मिक्सराक आंबो लावताना त्याच्यात पाणी एकही थेंब टाकायचा नाही, तरच तुमचा या साठा टिकतला आणि मस्त राहतला आणि चवीकय होतला। पाणी अजिबात घालायचं नाही, नुसता या वाटून घ्यायचा। या मी आता मिक्सराच्या भांड्यात भरून घेतलं। हे आता मी वाटून घेतो आणि सगळा वाटून झाला ना की मी तुमका कसा करू काय दाखवतोय। मी आता साठा ह्या शिजवण्यासाठी म्हणजे मी कशा प्रकारे करतोय ते तुमका दाखवते। तर ही मोठी कढई घेतलं आणि ती मी आता चुलीवर ठेवते। हे आता आंबे ना मी कापलेले मिक्सरात बारीक लावून घेतलं। त्याच्यानंतर एका चाळणीन बारीक गाळून घेतले, म्हणजे त्याच्यात बारीक बारीक आंब्याचे फोडीचे जाड तुकडे रवतात ना, ते मग रवणत नाही किंवा काहीतरी कचरो असता, म्हणजे आंब्याचा एक दोर वगैरे असता ना तो मग रावणार नाही त्याच्यात आणि एकजीव होता जो गर असा आंब्याचा होतं। तर ही आंबा पोळी करण्यासाठी मी गर आता या कढईत घालतले। त्याच्यासाठी थोडासा 1 चमचो मी तूप टाकतो।
ह्यो आंब्याचो गर मी याच्यात टाकते. आंबा पोळी करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असा, पण ही अशी आंबा पोळी करून साठवण्याची एक वेगळी पद्धत आहे आणि ही मस्त अशी आंबा पोळी होता. त्याच्यात आता पाण्याचा जो अंश असता ना तो नष्ट होण्यासाठी असं लोकल आपण गरम करायचो, म्हणजे त्याच्यात पाण्याचं जर हे असता की ना तो नष्ट होता, म्हणजे त्याच्यातला पाणी. कोकणात सध्या आंबे भरपूर लागलेत आणि ते आपण वर्षभर टिकवचे असले ना तर असं काहीतरी करूया आणि आपण घरात साठवून ठेवूया. याच्यात मी आता चवीप्रमाणे साखर टाकते. ही साखर बरी अशी विरघळावी. आपणाला जितक्या गोड व्हायला तशी आपण साखर टाकायची आणि साखर पूर्ण आता विरघळावी. ही बघा, ही साखर आता याच्यातली वितळली, म्हणजे अजिबात साखरेचं कण राहतं का म्हणे. वर्षातून आंबे एकदा लागले तरी आपण त्याचा बराच काहीतरी करतो. आमरस करतो, आंब्यापासून आईस्क्रीम बनवतो, ज्यूस करतो, श्रीखंड आम्रखंड बनवतो, ही आंबा पोळी बनवतो, आंब्यापासून शिरो बनवतो, असा खूप काय काय आपण बनवतो. पहिले आंबे असतात ना ते खूप महाग असतात आणि नंतर खूप आंबे झाले तर आंबे स्वस्त होतात. आपणाला जर आंबे खायचे असले ना तर आपण घाई करायची नाही कधी आंब्याची. पहिले आंबे खूप महाग असतात आणि नंतर आंबे स्वस्त होतात. आता आंबे किती स्वस्त झाले, कारण आता सगळीकडेच आंबे पिकायला लागले. आंबे खायचे असले तर आपण उशिरा आंबे खायचे आणि आंबे खायचे असले तर तुम्ही बाहेर शहरात राहता तर कोकणात येऊन आंबे खावा आणि आंब्याची चव कशी असतात ती बघा. आता ही साखर मस्तपैकी एकजीव झाली, म्हणजे अजिबात कण रवाग नाही साखरेचो. बघा कसा मस्त असा ह्या आंबा पोळीचा साठा झाला. म्हणजे आम्ही कोकणात साठा म्हणतो, आंबा पोळी म्हणतो. तर मी आता उतरून घेते आणि उतरून ह्याच्यात मी वेलची पावडर टाकतले. ही बघा, ही वेलची आहे ना ती सुद्धा मी बारीक केलंय आणि ती पण चाळणीने चाळून घेतलंय. याचा सुगंध बरोबर येण्यासाठी आता वेलची टाकायची, आधी टाकायची नाही वेलची, म्हणजे त्याचा वास सुगंध जो असता ना तो असो टिकाण राहता आणि आधी टाकली ना ती त्याचा शिजन वास कमी होता. तयार असा ढवळून घ्यायचा. आपलो आंबो यो ना फळांचो राजा असा आणि तो इतको रसा आणि मधुर असा ना तर त्याची गणना किती आपण केली ना तरी कमीच. इतको असो आंबो असता आणि त्याचा आस्वाद आपला वर्षातून एकदा असो मिळता. तर त्यासाठी हे चालला, म्हणजे वर्षभर आपल्याकडे ठिकाण राहण्यासाठी त्या आंब्याची आठवण राहण्यासाठी हा आपण असा काय काय करतो. आणि जसा आवड असणारी माणसात करतात, नाही तर त्यांच्या शेजाऱ्या कितीही पडलेले आंबे असले ना तरी त्यांच्याकडे ढुंकान सुद्धा बघणार नाही. म्हणजे का हौस असतात, करींसारख्या वाटतात, ती माणसं या असा करतात माझ्यासारख्या. तुम्ही पण असा करा. मी आता ही आंब्याचा साठा आंबा पोळी घालण्यासाठी मी इतकी ताटा घेतली बघा. अशी अशी ताटा घ्यायची. त्यात का मी आता तूप लावून घेतलंय. तूप लावताना जरा व्यवस्थित लावायचा, हातान बारा तूप लावायचा. तुपान सुगंध बरो येता तेलापेक्षा. आणि आपण काढतो ना साठा उचलतो त्यावेळी पटकन सुटता ताटाचा आणि कडक मात्र ऊन होया साठा सुकण्यासाठी. कडक ऊन असता त्यावेळी असा घालायचा. आता हे तूप मी सगळ्या ताटांका लावून घेते. बघा मी ताटात तूप लावून घेतले आणि ह्या साठा मी याच्यात ओततो.
जास्त जाड घालायचा नाही. हे बघा आम्ही अशी ताटात आंबा पोळी ही करून घेतली. इतकी ताटाने अशी भरली. तरी आता ही कडकडीत उन्हात ठेवून सुकवून घेतलं. आता कडकडीत ऊन महत्वाचं. आता कडकडीत ज्यावेळी ऊन असताना त्यावेळी ती घालायची. एका उन्हात ती सुकली जाऊ बाई, अशी ओलसर रावता कामा नाही जास्त. आता त्यांना वास येतो. चला तर आता उन्हात ठेवूया. असा कडकडीत ऊन होया. मी ताटा पटकन ताट टाकता आणि ती सुकली जातात. आता ही बरी दोन उन्हात ही बरी कडकडीत सुका होई. म्हणजे 2, 3, 4 उन्हा लावून घ्यावायची, पण ती बरी कडकडीत मात्र सुकवायची. तर हे मी साठा सुकट ठेवलेलं आहे, म्हणजे आंबा पोळी. तर मी कडकडीत उन्हात सुकट ठेवलं आणि सुकट ठेवलं 1 दिवस. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी ही ताटातली साठा काढून घेतलंय. दुसऱ्या दिवशी जर नाही तुम्ही काढलात ना, तर ही साठा ताटात चिकटली. बघा कशी मस्तपैकी अशी आंबा पोळी झाली आहे. थोडी थोडी काढताना लागली ही बघा, पण मस्तपैकी झाली. आणि कसा असता, कडकडीत उन्हात ही आंबा पोळी घालायची. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण सुकत ज्यावेळी ठेवतो ना उन्हात, त्याच्या आधी बारीक सुरी घ्यायची, त्या सुरीने काढायची. मग ती उचलतात आणि त्याच्यानंतर परत 1 दिवस सुकवायची. आणि 2-3 दिवस सुकवल्यानंतर ही आंबा पोळी कापायची, म्हणजे तिचे तुकडे करायचे. आणि तुकडे करून परत 1 दिवस सुकवायची. म्हणजे ती आंबा पोळी 1 वर्ष राहता. बघा कशी चकाकली आहे मस्त. आणि तुपाचो आणि आंब्याचो सुगंध इतको सुंदर येता ना, अशी मस्तपैकी अप्रतिम अशी कोकणी आंबा पोळी. तुम्ही पण अशी करून बघा. मी आता ही कापतलोय, ह्याचे तुकडे काढतलोय आणि मस्तपैकी प्लॅस्टिकच्या पिशवीत हवाबंद बरणीत मी भरून ठेवतले, म्हणजे ती 1 वर्ष आंबा पोळी राहू शकता. मी आता ही साठा असत आंबा पोळी आहे ना, ती कट करतलंय आणि तिचे माका होय तेवढे तुकडे करतलंय. आणि ते तुकडे परत मी 1 दिवस सुकवतले उन्हात. आणि नंतर प्लास्टिकच्या पिशवीत हवाबंद बरणीत मी ते भरून ठेवतले, म्हणजे वर्षभर चांगले राहतले. ही बरी कैची घ्यायची आपल्या किचनातली. हे बघा असे मस्तपैकी येदू माडतात. हे बघा कसे मस्तपैकी असे तुकडे येले बघा, कापांसारखे. काय वास सुटलो मस्त आंब्याचो आणि तुपाचो. ताटाक लावताना तेल लावायचा नाही, तूप लावायचा, म्हणजे त्याचा सुगंध बरो दरवळता. असे तुकडे करून घ्यायचे आणि परत 1 दिवस उन्हात ते सुकवायचे. बघा कसे पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही असे तुकडे. ही बघा ही आंबा पोळी आहे ना, ती अशी बघा पटकन मोडतं. आणि काय काय जी आपण करतो ना ती चिकट असतं. तर ही मी आता खाऊन बघतोय. तोंडात टाकतोशीने पाणी होता, कारण तशी त्या पद्धतीत केलेली आहे. आणि काय काय आंबावडी असतं ना ती टाळ्याक चिकटता, म्हणजे खाली ना की दाताक चिकटता. तशी चिकटणार नाही, सुंदर लागता मस्त. मी असे सगळ्याचे तुकडे करून घेतोय. हे बघा आधी आपण अशी दुमडायची. आणि आपणाक ना होय ना तसे आपण लहान लहान पिशव्यांनी ना हे भरून ठेवायचे. आणि एकत्र जर तुम्ही भरू गेलात ना तर ते आपणाक काढताना ना मग ते सगळेच काढूचे लागतात. अख्खी बरणी खोलूचे लागतात आणि त्याच्यानंतर ते काढूचे लागतात. मग थोडे थोडे ठेवले ना का एखादी पिशवी आपण काढली का बाकीचे वडी खराब होणार नाही. थोडे थोडे पिशवीत भरायचे.
हे बघा असे मी मस्तपैकी लांब लांब तुकडे करून घेतलं. सुंदर दिसतात बघा कसे तुकडे, मस्तपैकी असे तुकडे करून घ्यायचे. आणि बघा हे मी पिशवीत भरून ठेवलं आहे. असे पिशवीत सेपरेट सेपरेट भरून ठेवायचे का ते आपण काढताना कोणतरी येईल किंवा कोणाक तरी देऊचे असले तर ते काढताना बरे पडतात. एक पिशवी काढायची आणि घ्यायची. आणि आपण एकाच जर पिशवीत भरून ठेवले डब्यात ना तर त्या संपूर्ण तुकड्यांका हात लागता आपलं. मनाने सेपरेट सेपरेट भरून ठेवायचे असे. तर हे मी आता सगळे पिशवीत भरतलं. हे बघा हे असे पिशवे आणायचे. असे पिशवे आणायचे आणि ह्याच्यात भरून पॅक करून ठेवायचे. मग आपला होय तितके तुकडे काढून मिळतात आणि सुंदर अगदी पुढच्या वर्षीपर्यंत हे आंबा पोळी राहता. पण आपल्या ठेवण्यावर असता, मात्र आपण तशी ठेवायची. बघा किती सुंदर ही आंबा पोळी दिसता. अशी तुम्ही पण करून बघा. आणि हो माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.